नमस्कार मंडळी, मी अक्षय धुरी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे एकता जीव सदाशिव प्रस्तुत इंडिया विजन। सो गाईज, आज आपण चाललो आहोत धानोलीतल्या 24 तास आणि 12 महिने वाहत असलेला हा जो नागझरा आहे त्याचा आपण आज ब्लॉग करणार आहोत। मंडळी, आपले ब्लॉग जे आहेत ते जराशी उशिराने आले ह्या कारणास्तव, कारण असं की कोकणात सध्या बारीक एकदम दवासारखा जो पाऊस असतो तशा पद्धतीने पाऊस पडतो आणि तो अगदी हानिकारक आहे आपल्या शरीरासाठी। कारण अगर जर तुम्ही त्या पावसामध्ये जर भिजलात तर अंगमोडीचा ताप, म्हणजे नुसता ताप नाही तर अंगमोडी, म्हणजे पूर्ण तुमचं अंग जे आहे ना ते असं एकदम अकडून येतं आणि एकदम असं अंग पूर्ण मोडल्यासारखं होतं। सो त्यामुळे मलासुद्धा त्या तापाशी झुंजावं लागलं। अगदी चतुर्थीच्या दुसऱ्या दिवसापासून मला प्रचंड प्रमाणात ताप आणि अंगमोडी आली, त्यामुळे पूर्णतः अशक्तपणा आपल्या अंगामध्ये येतो। पण काही काळजी करायची गरज नाही, डॉक्टरांचा जो काही सल्ला आहे तो करायचा आहे आणि जे काय आपल्या डॉक्टरांनी दिलेले पथ्य आहेत जेवणांमध्ये म्हणा किंवा औषधांमध्ये ते पाळायचे आहेत। आणि अगदीच तुम्ही 8-10 दिवसामध्ये आपण बरे होतो, जर तुमची इम्युनिटी पॉवर चांगली असेल माझ्यासारखी तर तुम्ही अगदी 4-5 दिवसात बरे व्हाल। आणि तसंच आपलं एक काही कामांमुळे आपल्याला ब्लॉग करता आले नाही। सो नक्कीच आज आपण पुन्हा एकदा सुरू करतो आहोत आणि नवीन काहीतरी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे मी। सो चला तर जाऊयात। आता आपण आहोत माडखोलच्या धरणापाशी नाही पण माडखोलच्या आजूबाजूचा हा जो परिसर आहे जिथे खडताळ परिसर आहे आणि पाण्यांचासुद्धा प्रभाव आपल्याला पाहायला मिळतो आणि दिवसेंदिवस पाऊस जो असा आहे तो की मिरगासारखा पाऊस लागतो, त्यामुळे तुम्ही पाहू शकता की पाणीचा वेगसुद्धा वाढत चालला आहे दिवसेंदिवस। म्हणजे हा आहे माडखोलचा तो वाहता वहाळ म्हणू शकतो किंवा धरणापाशी जाणारे पाणी आहे आणि इथूनच माडखोलच्या धरणापाशी पाणी जातं। तिथे काही मुलगे आहेत जे मासेमारी करतात, पाहू शकता पाण्याचा वेग पावसामुळे वाढलेला आहे आणि संपूर्णरित्याने इथे नुसतं खडताळ एरियाज आहे। सो आता पण निघूयात। हा आपण जात होतो तर नागझऱ्यापाशी। सो जात असताना तुम्ही पाहू शकता की इथे 2 रस्ते आहेत। जो एक रस्ता आहे तो आपला सांगेली शिरशिंगे गेलेला आहे आणि एक रस्ता जो सरळ गेला आहे तो आंबोलीच्या दिशेला। सो तुम्ही जर नवीन असाल ह्या नागझऱ्याचं व्हिजिट करत असाल किंवा आंबोलीला व्हिजिट करत असाल तर नक्कीच आंबोलीचा जो रस्ता आहे तो स्ट्रेट रस्ता आपल्याला पकडायचा आहे, नाही की आपल्याला शिरशिंगे सांगली ह्या रस्त्याला जायचं। हा आहे आपला माडखोल सावंतवाडीचा रस्ता आणि हा आहे आपला आंबोलीचा रस्ता जो आंबोलीच्या दिशेने जातो आणि इथूनच थोड्या वेळानेच आपला आंबोली घाट सुरू होतो। आणि हा जो आहे तो रस्ता गेला आहे देवसू या गावामध्ये आणि इथेच आपला आहे नागझऱ्याचं तीर्थक्षेत्र। तर मंडळी, हा आहे तो नागझरा जो मी तुम्हाला सांगितलं की 12 महिने आणि 24 तास हा चालू असतो। इथे तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने बांधलेला आहे। इथे छोटंसं तुळस आणि मंदिर आहे, चानोली बाजार ग्रामस्थ मित्र मंडळ आणि हाच नागझऱ्याची बरीचशी प्रचलिती आहे आणि इकडे त्याचं जे पावित्र्य आहे ते राखायचं आहे अशी मान्यता आहे की ह्याची पावित्र्य जर समजा राखलं नाही कोणी किंवा का तर हे हा जो झरा आहे तो बंद होण्याची शक्यता आहे। आणि तुम्ही पाहू शकता हे संपूर्ण पाणी माडखोलच्या दिशेने जातं, ते वरून आंबोली घाटातून मेबी येत असते आणि जे सद्गुरू साटम महाराज त्यांनी
या झऱ्याची निर्मिती केली, त्यामुळे आपल्याला माहिती देण्यासाठी कोण एक नाही आहे. पण आजूबाजूचा आपण परिसर बघू शकता, दोन्ही बाजूने वाटा आहेत आणि जर असं पावसाच्या दिवसांमध्ये संपूर्ण निसर्गाच्या सान्निध्यात हा झरा निसर्गाचीच किमया म्हणावी. सो पाहू शकता की दोन नागझरे आहेत. मेबी तिथून जरासं कन्फ्युजिंग आहे, कारण ही जी वाट आहे ती एका नागझऱ्याकडे जाते आणि दुसरी ती जी वाट आहे ती दुसऱ्या नागझऱ्याकडे जाते. सो दोन झरे इथे 24 तास 12 महिने फोर्सफुली वाहत असतात. बघू शकता लोकं पाणी पिण्यासाठी, हात धुण्यासाठी वगैरे तो पाणी नेतात आणि म्हटलं जातं की हे पाणी खूप गोड आहे. तर म्हणजे दोन नागझरे आहेत इथे आपण, आणि आता आपण ह्या नागझऱ्याचं पाणी जे आहे ते चाखून बघणार आहोत, पिऊन बघणार आहोत की कशा पद्धतीचं पाणी आहे, गोड आहे. मला नक्कीच आनंद, तुम्ही इकडे आलाच असाल, आंबोलीला जाताना बरेचसे लोक ह्या पर्यटनाला भेट देतातच देतात. तर आता आपण ह्या पाणीचा आस्वाद घेऊयात, आत्पाय धुऊया त्याच्यात आणि पिऊयात सुद्धा, बघूयात कशा पद्धतीचं पाणी. तर म्हणजे अगदी गोड आणि चवदार असं पाणी आहे आणि थंडगार अगदी फ्रीजासारखं. सो असं म्हटलं जातं की हे पाणी पिल्यानंतर तुमच्या अंगातले जे काही बिमारी आहेत ते दूर होतात. सो नक्कीच एकदा ट्राय करा. ऑलमोस्ट सगळेच जे आपले पर्यटक आहेत ते आंबोलीच्या दिशेने जातात, या ठिकाणी नक्कीच एकदा भेट देतात. सो आजच्यासाठी एवढंच. तुम्हाला जर हा व्हिडिओ रिलेट झाला असेल तर नक्कीच लाईक करा, जेवढं जास्तीत जास्त शेअर करता येईल तेवढं जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर खाली असलेलं लाल कलरचं सबस्क्राईब बटन दाबा, बाजूला आलेली बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण त्यामुळेच आमचे लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. तसंच तुम्ही जर माझ्या फेसबुकवरती पाहत असाल तर वरती फॉलोचं बटन आहे, तर फॉलोच्या बटनवरती क्लिक करा, बाजूला आलेली बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण त्यामुळेच आमचे लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. टिल दॅन काळजी घ्या आणि सुरक्षित राहा.